माऊ, ए माऊ, खाली ये। माऊ ये खाली ये नखरे कर ये। आज आहे देव दिवाळी, तर इथे शिंगांना कलर लावून घेतलाय। सर्वात आधी वसूच्या लावल्या आणि आता लावतायत बाबीच्या। वसूने एक साइड थोडी पुसली। ही बघ कशी बघते तुला। नंतर अजून शिंग नाही आली आहेत, तुला अजून शिंग नाही आली आहेत। कलर लावताना ना खूप हे असं नाटकं असतात त्यांची, म्हणजे भरपूर वेळ जातो लावायला। मस्ती करतात, लावू देत नाही। त्याच्यात ते 4 वेळा पुसतात पण परत लावायला लागतं। लावायचं तुला शिंग आली नाही ना अजून, तुला पण नाही आली। गेल्या वर्षी वसूला पण नव्हती ना, ती छोटी होती, एकदम छोटी होती, तर नाही लावलेलं मग तिला। तिच्या राधालाच फक्त शिंग नाहीये, तर तिला काय आम्ही ते लावणार नाही कलर वगैरे। छोटी आहे तेवढी कापरी शिंग, पण त्याला नाही लावायचं, बाकी यांना लावलंय। डबल हात मारते। हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा स्टुडिओमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये। आज आहे देव दिवाळी, म्हणजे मोठी दिवाळी। तर आज गाई वासरांची पूजा केली जाते। व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं की गाईच्या शिंगांना कलर लावलाय आणि आता सुयोगी जरा ना शेणकुळा मारतात बाहेर। देवपूजा वगैरे करून नैवेद्याची तयारी करते एक साईडला मी। जमीन आता ओलीच आहे थोडीफार, त्यामुळे कसं हाताने नुसतं शिंपडायचं नाही, तर जरा जरा झाडू पण हे करतायत। पावसाळ्यानंतर जेव्हा पहिल्यांदाच आपल्याला सारवायचं असेल ना जमीन, त्याच्या आधी थोडा शेणकुळा मारायला लागतो, कारण की धूळ असते जमिनीवरती, त्यामुळे। आणि नंतर मग शेणकुळा मारल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण छान असं शेणाने सारवायचं, म्हणजे कसं व्यवस्थित असं बसतं, म्हणजे आपण शेण टाकतो ते। त्यासाठीच ना आता पहिल्यांदाच आता पावसानंतर आम्ही करतोय ना, आज देव दिवाळी म्हणून जरा शेणकुळा सुयोग मारून घेते। त्या पर्वाला मग आम्ही प्रॉपर असं सारवून घेऊ। मग ते सर्व जेवणाची तयारी चालली। आज नैवेद्य दाखवायचंय देवाला पण आणि आपल्या गाईला। इकडे माझी देवपूजा करून झाली, नैवेद्य दाखवले। गाईंची आणि वासरांची पूजा वगैरे करून झाले आणि सुयोग आता त्यांना गुलाल लावतायत। लक्ष्मी बघा माझी। लक्ष्मीच्या वासरांच्या सांगाला वगैरे आम्ही जास्त फासत नाही, फक्त आपलं कपाळाला थोडं थोडं लावलंय। आणि बाबीच्या वगैरे गुरांच्या अंगाला लावतो जरा जरा आपलं। ती तर बसली आहे, तिला उठवत ना राधा। आज नैवेद्यासाठी बनवले वरण, शिरा, चण्याची भाजी आणि पिवळी बटाट्याची भाजी। आता बसलोय जेवायला, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला। गाईंचं वगैरे नैवेद्य झालेला आहे खाऊन, आणि आता आम्ही जेवायला बसलो। इकडे सारवलं नाहीये, शेणकुळा मारलाय फक्त पुढचाच भाग घराच्या समोरचा, आणि मागे वगैरे अजून करायचं आहे, ते उद्या करू, आज वेळ नव्हता। आता वाजलेत 5 संध्याकाळचे आणि गरम तर एवढं होतंय ना। डिसेंबर महिना आहे, पण असं वाटणार नाही की आज थंडीचा दिवस आहे, म्हणजे रोज थंडी असतेच, पण आज ना वातावरणात मळक पण आहे आणि खूप गरम होते। असं वाटतं की मे महिना आला, एवढं गरम होते। काय माहिती नाही, पाऊस वगैरे येण्याची शक्यता असेल, म्हणून आमचं गवत सुद्धा बाहेर आहे, ते आतमध्ये आम्हाला रचायचं आहे।
शेडच्या इकडे. कसं काय होतंय उद्या आता करावंच लागणार आहे ते, काही करून वेळ काढून. भाजीला पाणी पण शिपायचं, बादल्या वगैरे सगळ्या भरून ठेवल्या आतमध्ये. सुयोग आता आणून इथे ठेवतील, त्यानंतर ते डेअरीत जातील आणि मग मी भाजीला पाणी शिपून घेईन. आज गाडी आम्ही लांब ठेवली ती गेटजवळ, कारण इथे शेणखोळा मारलाय ना म्हणून. तर इकडचं गवत ना आता आतमध्ये ठेवायचं शेड. दूध वगैरे काढून झालंय आणि आता लास्टला आम्ही बाबीचं घेतो. तर वासरू पितंय दूध. आणि बाबीच्या शिंगाला जो कलर लावलाय तो जसाचा तसा आहे. बाबीने अजिबात पुसलेला नाही, जरासा फक्त लावलाय वाटतं इकडे. इथे जरासा वरती लावलाय तिने. ते काय नाही, माशा वगैरे बसतात ना तेव्हा जरासा. आता गेल्या वर्षीच्या त्या नाही, ते नवीन असताना लावलेलं ना बाबी, झाली ना 2-3 वर्ष, तेव्हा तर ठेवायची पण नाही ती, कारण तिला सवय नव्हती वाटतं शिंगा बिंगाना कलर लावायची. खराब होऊन टाकते. तिचा आहे डॉलीबाईचा. ती काय करते, या भिंतीला सर्व घासते शिंग आणि करडवून टाकते. तर माऊला पण घर मोठे. गुलाल लावायच्या टायमाला माऊ गायब होती, आत्ता आली आहे घरात ना माऊ. मग तुला पण लावलं असतं ना, तुला पण असं लावलं असतं ना. ते गायींसाठी आंबवण्याची तयारी केली आहे. अजून याच्यामध्ये काय आणि काय टाकणार आहेत, म्हणजे प्रॉपर बनवणार आहेत आंबवण. हां, पीठ वगैरे टाकायचं आहे. हे सुग्रास आणि काय टाकलंय, सरकी भिजत घातले ना. हां, सरकी, पत्री आणि सुग्रास 3 आधी भिजत घातले, त्यानंतर मग आटा वगैरे टाकले. आणि आज देव दिवाळी आहे, तर वाड्यात दिवा लावायचा असतो संध्याकाळच्या वेळेस, त्यामुळे इथे दिवा लावलाय. डॉली पण वाट बघते. थांब जरा, काय येऊ दे, सगळ्यांना एकत्र देणार. बाहेर पण एक दिवा लावलाय. आत्ताच आमचा चहा पण घेऊन झालाय आणि सकाळी जो शिरा केला होता ना तोच खाल्ला आता. थोडासाच होता, मग राहिला की राहून जातो फ्रीजमध्ये. आणि सुयोगला आता आवडतो शिरा वगैरे. तुळशीची जागा ना चेंज करायची आहे, कारण आता काय पाऊस वगैरे नाही, तर खळं तयार करणार, म्हणजे आता सारवणार. त्याच्यानंतर बघूया सुयोगना कधी वेळ भेटतोय. आम्हाला चिऱ्याची करायची ना आपल्याला अशी, म्हणजे दुसरी ती संगमरवराची असेल, काय संगमरवर बोलतात ना, त्या दगडाची तुळस असते ना, तर त्याची आम्हाला नको आहे. आम्हाला असं प्रॉपर जुन्या पद्धतीतली पाहिजे, तर ती बघणार आणि तशी करणार आहोत. आणि आज सकाळी बटाट्याची भाजी केलेली पिवळी, तर आज सुयोग बोलले की संध्याकाळी मला जेवण नको, बटाटा वडा कर त्या भाजीचा. तर तशीच भाजी बनवली मी मुद्दाम म्हणून पण, आणि थोडी जास्त पण बनवली क्वांटिटीमध्ये. तर बटाटा वड्याचा बेत आहे रात्रीच्या जेवणासाठी. तरी दुपारचं जेवण काय जेवणार नाही, बघू त्यांना जर हवं असेल तर ते जेवतील. आणि माझं काय बटाटा वड्या खाल्ला तर पोट भरून जातं. तर आता एवढ्यातच नाही, थोड्या वेळाने पण नाही, जेवायच्या टायमाला करायला घे. आणि इकडे दुपारच्या भाजीची बटाटे वडे. रात्री परत भाजी खायला कंटाळा येतो. हा, दुपारची भाजी म्हणजे दुपारचं जेवण आम्ही रात्री जेवतो, पण ही बटाट्याची भाजी ना आता परत आम्हाला खायची होती, म्हणून सुयोग बोलले की त्याचा बटाटा वडा बनव. चटणी काय आमच्याकडे आलीच पिझ्झा, तर आता काय आम्ही जेवणार नाहीये, बटाटा वडाच खाणार. फक्त बटाटे वडे. पाव रात्रीच्या वेळेला योग्य नाही, म्हणून आम्ही पाव नाही आणला. वडे मोठे होणार आहेत. वडे मोठेच केले मी, कुठे एवढे छोटे छोटे. हा, मोठे चांगले असतात. मोठे 2 खाले तरी खूप होतात. पाखरं आली तर आज पाखरं खूप आले. ते दुरी केली ना मागाशी, ते दरवाजा ओपन केला होता आम्ही. तेच आहे ना लिपलं. हे तिकडे माझे बटाटे वडे बनवून. माऊ पण भात वगैरे खाऊन झोपली आहे, तिला अगोदर दिलं, त्यानंतर आम्ही खायला बसलो. तर या तुम्ही पण आमच्यासोबत बटाटा वडा एन्जॉय करायला. आणि सुयोग इथे ना काय बनवताय तुम्ही, कटवडा. तो की आम्ही बाहेर गेलो की
कटवडा खातो, मला पण आवडतो, पण आता मला नको आहे. मी चटणी आणि बटाटा वडाच खाणार आहे. सुयोग काहीतरी कटवडा बनवत आहेत. काही चण्याची उसळ सुद्धा केली होती बटाट्याच्या भाजी बरोबर, तर तेच घेऊन ते बनवत आहेत. यामध्ये त्यांनी फरसाण टाकलंय, चण्याची उसळ आणि एक वडा ना, आणि आता ते खाणार. तर चला मी पण घेते बटाटा वडा खाऊन. तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर बटाटा वडा खायला. आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एड करते. आजचा व्हिडिओ सकाळपासूनचा जास्त बनला नाही आहे. सकाळी तुम्ही बघितलंच की गायींच्या शिंगांना कलर लावलं, त्यानंतर त्यांची पूजा वगैरे केली, नैवेद्य दाखवलं, गुलाल लावलं, देवदिवाळी साजरी केली. संध्याकाळी दिवा लावला वाड्यामध्ये, जो की लावायचा असतो देवदिवाळीच्या दिवशी. आणि आता बटाटा वडा. तर व्हिडिओ पण आता इथेच एंड करते. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. माऊ बोल.